हॅलो नमस्कार एपिक फ्लेवर्सचं स्वागत. आज आम्ही बगड्या करतली कशी करची म्हणून पळय. बगडं तिंबोका म्हणना सीधा प्रेशर कुकर शिजे येतं. मुक्काल कपातीतले बगडे घेऊन दवरा आणि ते उदकान घालून लायकून धुवून काढा. ताका वापस फ्रेश 2 कपातीतले उदक घालून प्रेशर कुकरान 2-3 विजिल येऊन ते शिजे येते. आणि एक अर्ध मोगी घेऊन जे बिತ್ತवयले बियानी पुरा काण उडून सಣ್ಣ कटकून दवरा आणि त्या काणून थोडे उदक घालून ते एक सेपरेट शिजे येते. सोय कांतून दवरा ती 4-5 सुकी मिरसांग घेऊन 1 टीस्पून तेल लायकून थोडे वेळ ते भाजी येते. एक सಣ್ಣ कुडकू चिंचांबे कांड दवरा आणि सुकी मिरसांग सोई चिंचांब आणि उदक घालून ल्हान करून वाटी याची. प्रेशर कुकरा दकून शिजेल बगड भायर काढा. पळयत तुम्ही बगड कशी शिजला म्हणून. तांतूल्यान उदक सेपरेट करा ती आणि मासूल काढून तापा घाला ती. शिजेल उदकानी मिक्सर आयदान धुवून ते ताका घालून सोडा ती आणि मिक्स करा. मुक्काल शिजिल्ले मोगे घालून 1 मुक्काल टेबल स्पून तितले मीठ घालून कतकत काढा. 5 लसणे बिये कांड दवरा आणि चिके दाडा येते साल कट नाका. 1 दवल्यान 1 टेबल स्पून तितले तेल घालून ते लसणे बिये तंतू घालून भाजी येते. भाजीले लसूण घालून रंदे 1 हण्ण घालून सोडा आणि थोडे वेळ धांकून दवरा. मागीर सर्व करा. थँक्यू.